बढ़िया था गुरु। जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे एडिटर किंग दर्शन शिंदे. एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खूप खास आणि कडक आणि खतरनाक होणार आहे. तर आजच्या एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा तर फॉलो करा. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन नसेल तर जॉईन व्हा. तिथं मी सगळ्या व्हिडिओची म्हटलं जी फ्रीमध्ये देत असतो. तर सुरू करूया आजचा नवीन आणि कडक आणि खतरनाक व्हिडिओ.